दादूस चॅनल सबस्क्राईब केलंच नाही, मग बेगीन कशी बाजूची घंटी बी वाजू? आई एकविरा देवीला देव खंडेऱ्याला वंदन करून मी दुर्गेश बोल तुम्हाला सर्वांचं आपल्या न्यायकोळीमध्ये अतिशय मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत मस्तपैकी भोपळ्या मिरचीची अर्थात शिमला मिरचीची सुंदर आणि पारंपरिक रेसिपी. चला पटकन आजच्या रेसिपीसाठी काय काय साहित्य ते पाहून घेऊया. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे 5 शिमला मिरची, 2 टोमॅटो बारीक चिरलेले, 2 कांदे बारीक चिरलेले, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, मुठभर कोथिंबीर वाटण्यासाठी 100 ग्रॅम भाजलेलं सुकं खोबरं, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि 2 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या आणि 1 इंचाचे आले, 1/2 टेबलस्पून राई, 1/2 टेबलस्पून जिरे, चिमूटभर हिंग, 1 टीस्पून हळद, 2.5 टेबलस्पून सिक्रेट कोळी मसाला आणि चवीनुसार मीठ. आजची रेसिपी आपण मस्तपैकी थोडी स्मोकी बनवणार आहोत. साहित्य तुम्ही पाहून घेतलंच असणार, आता कोणताही विलंब न लावता आपण कृतीला सुरुवात करूया. शिमला मिरची मस्तपैकी सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि यांना आपण एक एक करून गॅसवरती चांगला रोस्ट करून घेणार आहोत. गॅस आधी चालू करून घेऊया आणि एक एक करून आपण यांना चांगला भाजून घेऊया. आपली पहिली शिमला मिरची चांगली ह्याच्यावरती भाजून झालेली आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या देखील मिरच्या आहेत त्या देखील आपण भाजून घेऊया. हिला बाजूला काढून घेऊया. आपल्या शिमला मिरच्या तर चांगल्या मस्तपैकी गॅसवरती भाजून झालेल्या आहेत. आता मी त्यांचे चांगले मध्यम आकाराचे काप तयार करून घेतो. मी ते शिमला मिरचीचे मस्तपैकी मध्यम आकाराचे काप करून घेतलेले आहेत आणि तुम्हाला जर यापेक्षाही थोडे लहान करायचे असेल तर तसंही करू शकता, पण मला आजच्या रेसिपीसाठी मस्तपैकी असे थोडे मोठे मोठे काप पाहिजेत आणि त्याच्यामधल्या मी काय बिया वगैरे काहीच घेतलेले नाही आहेत. आता या रेसिपीसाठी म्हणजे आजच्या भाजीसाठी लागणारा आपण वाटणही पटकन तयार करून घेऊया. कोथिंबीर घेऊया, भाजलेलं सुकं खोबरं, त्यानंतर आलं लसूण, 2 हिरव्या मिरच्या. आपलं वाटण आता मस्तपैकी रेडी झालेलं आहे. मी याला या 2 वाट्यांमध्ये काढून घेतो. आपलं आता वाटण वगैरे छानपैकी रेडी आहे. आता आपण मस्तपैकी इकडे कढईत चांगली तापवून घेऊया आणि यामध्ये साधारण 5 to 6 टेबलस्पून ऑइल चांगलं मस्तपैकी तापवून घेऊया. तेल चांगलं तापल्याच्या नंतर यामध्ये फोडणीला आपण राई जीर आहे ते घालून घेऊया आणि राई जीरं चांगलं तडतडायला लागल्यावर यामध्ये कढीपत्ता, हिंग, हा बारीक चिरलेला कांदा आहे तो देखील घालून घेऊया. परतून घ्यायचं आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झाल्याच्या नंतर यामध्ये आपण ही जी बारीक चिरलेली टोमॅटो आहेत ती घालून घ्यायची आहेत आणि ही सुद्धा चांगली यामध्ये मेल्ट होऊ द्यायची आहेत. टोमॅटो तर चांगली मेल्ट झालेली आहेत. आता यामध्ये आपण हळद टाकून घेऊया, त्यानंतर सिक्रेट कोळी मसाला,
परतून घेऊया. मसाला परतून झाल्याच्या नंतर हे आपण जे तयार केलेला वाटण आहे ते सुद्धा घालून चांगलं एकजीव करायचं आहे. या वाटणातून चांगलं तेल बाजूला झालं पाहिजे आणि सतत आपल्याला हे परतत राहायचं आहे जोपर्यंत तेल याच्यातून सेपरेट होत नाही. मसाल्यातून चांगला तेल सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण साधारण एक वाटीभर साधं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि या वाटणाला चांगलं मिक्स करून एक 7 ते 8 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया. चला झाकण ओपन करून घेऊया. जाम बारी आपल्या वाटणाला मस्त आहे की लाल तरी देखील सुटलेली आहे आणि तेल बरंच यामधून सेपरेटसुद्धा झालेलं आहे. आता यामध्ये आपण ही जी अगोदर आपण भाजून घेतलेली शिमला मिरची होती ती यात घालूया. त्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यात फक्त हलकं पाणी घालूया कारण आपल्याला पुन्हा एक 5 मिनिटे हिला वाफेवरती शिजवायची आहे म्हणजे आपल्याला इतकीही ड्राय नाही करायची आहे. झाकण ठेवून घ्या. चला झाकण ओपन करून घेऊया. जाम भारी. भाजी तर आपली एक नंबर झालेली आहे आणि गॅस आता आपण बंद करून घेऊया. मी या भाजीची आता एक सुंदर अशी प्लेटिंग तयार करून घेतो. तुमच्या घरी कुठे जर अंगणामध्ये चूल अवेलेबल असेल तर त्या चुलीतल्या राखाडीमध्ये सुद्धा ही शिमला मिरची ती चांगली भाजून घेऊ शकता कारण चुलीचा एक स्वतःचा एक ट्रेडिशनल फ्लेवर तर असतोच तो या भाजीला पूर्णतः बदलूनच टाकेल. जर चूल नसेल तर तुम्ही गॅसचा वापर नक्कीच करू शकता. आता अशा छान छान रेसिपीसाठी व्हिजिट करा www.miaikoli.co.in या संकेतस्थळावरती. मी ऐकोळीला तुम्ही आता फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या सोशल नेटवर्कवरतीसुद्धा फॉलो करू शकता. मित्रांनो, आजच्या रेसिपीवर तर आपण इथंच थांबूया कारण लवकरच अशीच एक झणझणीत आणि पारंपरिक रेसिपी मी पुन्हा तुमच्या भेटीला घेऊन येणार आहे. तोपर्यंत तुम्ही आजची रेसिपी ट्राय करा. रेसिपी ट्राय करून झाल्याच्या नंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि रेसिपी ट्राय करून झाल्याच्या नंतर तुमच्या रेसिपीचे छान छान फोटोग्राफ्स मला इंस्टाग्राममध्ये टॅग करायला विसरू नका. सोबत आजच्या रेसिपीचा जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा एका छान आणि सुंदर रेसिपीसह आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.